गेल्या 10 वर्षांनंतरही आपल्या मतदारसंघातील विकासाचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत। त्यामुळे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शेवटच्या 2 महिन्यात अनेक कामांची उद्घाटने करून लोकांच्या डोळ्यात दीपक केसरकर यांनी धूळफेक करू नये। त्यांच्या भूलथापांना आता मतदार बळी पडणार नाही। तसेच कार्यकर्त्यांना सक्षम करण्याऐवजी लाचार बनवण्याचे काम केसरकर यांनी केल्याने त्यांच्या विरोधात सुप्त लाट मतदारसंघात असून मी सामान्य कुटुंबातील असल्याने व प्रामाणिक असल्याने जनता माझ्यावर विश्वास ठेवील। तसेच मला प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास आघाडीचे उमेदवार बबन साळगावकर यांनी वेंगुर्ले येथे व्यक्त केला। कालपासून वेंगुर्ले तालुक्यात दौरा सुरू केला आहे। आदरणीय एम.के. गवडे साहेबांना काल भेटलो, धर्माजी बागकरना भेटलो, नितीन कुबलना भेटलो, आमच्या नम्रताताईंना भेटलो आणि कालपासून वेंगुर्ले तालुक्याचा आम्ही दौरा सुरू केला आणि आज या ठिकाणी पत्रकार होत आहे। तर गेले 10 वर्ष आपण ह्या भागातील आमदार बघितल्यानंतर मी अत्यंत त्यांच्या जवळ होतो, परंतु ज्यावेळी कुठेतरी चुकतं, ज्यावेळी लोकांची फसवणूक होते ही बघितल्यानंतर आता हे थांबलं पाहिजे। वैद्यकीय सुविधांचा कधी नाही एवढी दयनीय अवस्था ह्या जिल्ह्याची झाली। पूर्वी निदान त्या बांबोळीमध्ये पेशंट गेल्यानंतर निदान उपचार तरी व्हायचे, आज तेही उपचार होत नाही। परंतु गेल्या 5 वर्षामध्ये जर बघितलं तर तुम्ही अशी अवस्था शासकीय रुग्णालयांची झाली की तिथं कुठेही रुग्णांवरती उपचार मिळू शकले नाहीत। हे संपूर्ण महाराष्ट्राचा विषय, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो प्राकर्षाने जाणवतोय। दुसरा मुद्दा आहे रोजगारीचा। रोजगारावरती काम करणं आवश्यक होतं। अनेक तरुण गोव्यासारख्या ठिकाणी जातात आणि अपघात येताना कितीतरी अपघातामध्ये एन्जॉयड झाले, काही अपघातामध्ये गेले। माझ्या बाजूचे 2 तरुण जे येताना अपघातामध्ये गेले आणि ते 2च तरुण होते, ते आईबाबांनी काय समजायचं सांगा ना। आणि ह्या जिल्ह्यामध्ये असे प्रकल्प यायला पाहिजेत की त्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या विषयावरती असतील, त्यानंतर रोजगार जे खऱ्या अर्थानं पारंपरिक जे व्यवसाय आहेत अशा पद्धतीचे व्यवसाय या ठिकाणी निर्माण करावे लागतील, जेणेकरून तरुण हा आपल्या गावामध्ये आपला व्यवसाय सुरू करेल आणि आईबाबांची सेवा करू शकेल। कारण आईबाबांचं बघितलं तर ग्रामीण भागात गेल्यानंतर आई वडील एकटे राहतात यावं आणि खऱ्या अर्थानं शाश्वत विकास हा जनतेला दिसावा यासाठी मी बाहेर पडलो आणि येणाऱ्या 17 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा उमेदवार मी आहे आणि खऱ्या अर्थानं चांगलं असं शाश्वत काम ह्या मतदारसंघामध्ये करून येणाऱ्या काळामध्ये 17 दिवसामध्ये आम्ही विजय संपादित करू। आणि निश्चितच तरुणांचा प्रश्न आहे, रोजगारीचा प्रश्न आहे, या भागातील जेटीचा प्रश्न आहे, ह्या भागातील पारंपरिक मच्छीमारांचा प्रश्न आहे, ह्या भागातील विमानतळाचा प्रश्न आहे। गेल्या वर्षी विमानतळात गणपती घेऊन आले, पुढे काय म्हणजे प्रत्येक वेळी कुठेतरी भावनिक आव्हान करतं। मागच्या वेळी त्या एक लाट अशी निर्माण केली गेली की दहशतवाद, परंतु दहशतवाद केल्यानंतर तुम्ही किती गुन्हे दाखल केलेत सांगा ना। दहशतवाद केल्यानंतर तुम्ही ह्या जिल्ह्याचे गृहमंत्री होता, मग किती गुन्हे दाखल केले? एकही गुन्हा नाही। म्हणजे फक्त भावनिक आव्हाने करायचं, भावनिक आव्हानावर तिथे लाट निर्माण करायची आणि त्याच्यावरती स्वार होऊन निवडून जायचं, हे आता थांबणार आहे आणि हे चालणार नाही। आता लोकांना लोक ओळखत आहेत की हे आता कुठेतरी आपलं फसवणूक होते। निश्चितच या मतदारसंघातून चांगल्या पाठिंबा मिळतोय आणि मी एक सर्वसामान्य घरातील एक सामान्य नागरिक आहे आणि लोक निश्चितच मला पसंती देतील आणि निवडून देतील एवढा आत्मविश्वास। धन्यवाद।